नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। कलमठात धर्मप्रसाराचा कार्यक्रम उधळला, हिंदू समाज आक्रमक। सिंधुदुर्गात पेट्रोल डिझेलचा तुटवडा आणि रेडी श्रीदेवी माऊली मंदिरात अननसाची आकर्षक सजावट। आता पाहूया सविस्तर बातम्या। सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कणकवली तालुक्यातील कलमठ गुरववाडी इथं एक धर्मप्रसाराचा कार्यक्रम सुरू असताना ग्रामस्थांनी तो सकाळी उधळला। त्यानंतर त्या ठिकाणी संबंधित धर्माच्या संदर्भात आढळलेलं साहित्य आणि प्रार्थनेसाठी आलेल्या लोकांना देण्यासाठी ठेवलेलं द्रव्य आणि कागदपत्र पोलिसांनी परत केलं। त्यामुळे संतप्त झालेल्या हिंदू समाजानं कणकवली पोलीस ठाण्यात धडक दिली। यावेळी पोलीस निरीक्षक तेजस नलावडे यांना धारेवर धरत जाब विचारला। यावेळी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं। यावेळी कलमठ सरपंच संदीप मेस्त्री, भाजप तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, वागदे सरपंच संदीप सावंत, शहराध्यक्ष अण्णा कोदे, संदीप सावंत जानवली, माजी उपसरपंच स्वप्नील चिंदरकर, विजय चिंदरकर, अनुप वारंग, परेश आचरेकर, समर्थ पोरगावकर, पप्पू यादव, सदानंद चव्हाण, विनय गुरव, सागर पवार, प्रणय शिर्के, सूरज लोके, प्रसाद देसाई, श्रेयस चिंदरकर, मकरंद सावंत यांच्यासह हिंदू समाज कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। पोलीस निरीक्षक तेजस नलावडे आणि ठाणे अंमलदार वेंगुर्लेकर यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करत संतप्त कार्यकर्त्यांनी जाब विचारला। संशयितांना पोलिसांचं संरक्षण कशासाठी? पोलिसांनी कुठलाही तपास न करता ताब्यात घेतलेलं साहित्य परत का केलं? पोलीस मॅनेज झाले आहेत का? संबंधित गुन्ह्यासंदर्भात एक तक्रारदार तक्रार देत असताना दुसरीकडे साहित्य मागे देण्यामागे हेतू काय? ही आमची फसवणूक आहे का? आमच्या हिंदू समाजासाठी हा लढा लढतोय, चुकीच्या पद्धतीनं पोलिसांनी आमची फसवणूक करू नये असा इशारा संदीप मेस्त्री, स्वप्नील चिंदरकर, अनुप वारंग, मिलिंद मेस्त्री यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांनी दिला। यावेळी पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली। या तणावामुळे कणकवली पोलीस ठाण्यात पोलीस उपविभागीय अधिकारी घनश्याम आढाव हे देखील दाखल झाले। साहेब आता हे काय बघितलं, हे पण रोज पेट्रोल द्यायचं, हे सरबत आहे, सकाळचं क्लिअर होतं, क्लिअर हे ह्याच्यात सरळ गुलाबाचे पाकळे आहेत, हे आता सरबत केलेलं आहे। तुम्ही काय सांगू नका, आम्ही पण बघितलं हे सगळे नाही सर, काही आमचा आरोप तुम्ही तुमचं नाव सांग, तुमचं नाव सांग। आता तुम्हाला मी वकील दिला, पोलीस स्टेशन 40 माणसं, दोन माणसं इथे आणला, दोन माणसं इथे आणला तुम्ही फक्त। तुमचा समावेश आम्ही करायची, काम पोलिसांचं काम आम्ही करायचं, विचारायला पाहिजे होतं कोण आदेश आला तुम्हाला सगळ्या गोष्टी मॅनेज करून नाही झालं। कोण एवढा मोठा अंगावर नाही साहेब, पण समोरच्या आता जेडीमध्ये मी तुम्हाला विचारलं, मग तुमच्याच कर्मचाऱ्यांना सांगितलं त्याच्यावर कारवाई करा।
तो बोलतो की नाही आम्ही वकील आणलाय ते मला स्पष्ट दुपारी सांगा 5:30 येतो म्हणून तुमच्या बाबांना सकाळपासून तुमच्या बाबांना परिषद लावून सांगितलं आम्ही वकील बोलावला इकडे पालकमंत्र्यांचा फोन आला देवच्याची सामान त्याच्या पाठी पैसे सगळे होते जप्त घेतले पण ते पण देऊ लागले त्याची पंचायती घातलास का तुम्ही पंचायती नाही रजिस्टरला नको देताना आणि घेताना रजिस्टरला नको हलक्या दे आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. कणकवली शहरात सध्या पेट्रोल आणि डिझेलचा तुटवडा निर्माण झाल्यानं वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. इंधनाचा पुरवठा खंडित झाल्यामुळे शहरातील बस स्टँड, पोलीस ठाणे आणि वागदे येथील पेट्रोल पंप पूर्णपणे बंद ठेवण्याची वेळ आली आहे. सीएनजी उपलब्ध झाल्यानं रिक्षा आणि कार यांच्यात मोठ्या रांगा पाहायला मिळतात. अचानक उद्भवलेल्या तुटवड्यामुळे प्रवासी हैराण झालेत. याचा आढावा घेतलाय कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. कणकवलीमध्ये बघतोय आपण तर पेट्रोलचा आणि डिझेलचा तुटवडा पाहायला मिळत आहे. सीएनजीच्या पंपावर सीएनजी आल्यामुळे कार चालक आहेत किंवा रिक्षा आहेत त्यांच्या रांगा पाहायला मिळत आहेत. बहुतेक रांगा ह्या 1 किलोमीटरपेक्षा लांब गेलेल्या आहेत. आपण बघतो ह्या सीएनजीसाठी रांगा लागलेल्या आहेत. एकंदरीत आणि पेट्रोल नसल्यामुळेच आपण बघितलं तर कणकवलीतील ह्या बस स्टँडच्या बाजूला येथे पेट्रोल नाही, तसेच वागदे येथे पेट्रोल पंप आहे त्याच्यावर देखील पेट्रोल नाही आहे नाईक पेट्रोल पंपावर. त्यानंतर मग पोलीस स्टेशनच्या बाजूला आतरोड तिथे देखील पेट्रोल नाही आहे. त्यामुळे काल दुपारनंतर काही पेट्रोल पंपावरचं पेट्रोल संपलं होतं आणि आज ह्या तिन्ही पेट्रोल पंपावर पेट्रोल नाही आहे. त्यामुळे ग्राहक हैराण झालेले आहेत. येणारे जे वाहन चालक आहेत ते कधी येणार विचारतात आणि माघारी फिरत आहेत. जे पेट्रोल पंप धारक आहेत त्यांनी देखील मागणी केली आहे, लवकरात लवकर सुरू होईल असं देखील सांगण्यात येते. प्रशासनाने सांगितलेलं आहे की तुटवडा तसा नाही आहे, जर समजा मागणी असेल तर आपण लवकरात लवकर पूर्ण करू असं देखील सांगण्यात येत आहे. साठा करून असं देखील सांगण्यात आहे. पण सध्या बघतोय आपण कणकवलीमध्ये तिन्ही पेट्रोलवर पेट्रोल नसल्यामुळे ह्या जो सीएनजीसाठी रांग लागते आणि पेट्रोल कधी येईल हे अजून निश्चित सांगण्यात येते, पण लवकरात लवकर असं सांगण्यात येतं. पण सध्या पेट्रोल जे भरणारे जे वाहन चालक आहेत ते माघारी फिरत आहेत. सध्या पर्यटन हंगाम सुरू आहे, मे महिना आहे आणि मे महिन्यामध्ये मुंबईकर कोकणवासी हे मोठ्या संख्येने आता सिंधुदुर्गात दाखल होत आहेत. प्रत्येक जण येथे येतोय, पेट्रोल आहे का विचारतोय, त्या पेट्रोल विचारतोय नंतर माघारी फिरतो आहे. आपण काही जे रिक्षा चालक आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार किती वेळ ते रांगेत उभे आहेत, एकंदरीत काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे, एकंदरीत किती वेळ रांगेत उभे आहात आणि सीएनजी भरण्यासाठी. आम्ही तास दीड तास उभे आहे रांगेत गॅससाठी. पेट्रोल आहे काय? पेट्रोल पण नाही आहे. पेट्रोलची पण गाडी आत्ताच आलेली आहे, त्याच्यामुळे त्यांनी पेट्रोल पण बंद केलेलं आहे. ओके, निश्चितच आपण बघतोय की बहुतेक संख्या आहेत. किती वेळ लागतं एकंदरीत आणि पेट्रोल आहे की सीएनजी आहे? सीएनजी आहे आमच्या इथे आहे. पण विषय कसा होतो माहिती आहे, 1-2 तास तरी जातात, 2-2.5 तास. अंदाजा पुरा बोऱ्या वाजला आहे. किती वेळ रांगेत उभ्या आहात? झाला आता मग 2 तास झाले लाईनीत उभं आहे. पेट्रोल सध्या नाहीच आहे कुठल्या पेट्रोल पंपावर? पेट्रोल इथे नाही, या पंपावर तर नाही पेट्रोल आहे. आता सीएनजी लाईन लावलेली आहे. सीएनजी आता उपलब्ध हे सीझनमध्ये सीएनजी उपलब्ध व्हायला पाहिजे होता, पण ही खूप त्रास होतोय. धंदा माझा खूप बुडतोय. काय सांगाल किती वेळ उभ्या आहात? आम्ही 1 तास झाला उभा आहे लाईनीत. अजून कमीत कमी अर्धा तास लागतो. एक गाडीला कमीत कमी 20 मिनिटं लागतात सीएनजी भरायला. आम्ही करणार काय आणि लोक काय करणार, पब्लिक काय करणार? एकंदरीत पेट्रोल आणि डिझेलचा तुटवडा आहे असं देखील वाटतंय. सीएनजीचं आहे ना, पेट्रोलात बघा पेट्रोल आलत नाही, आज आलंय कालपासून. लोक काय करणार, जनता काय करणार? जनतेला काहीतरी मार्ग पाहिजे ना, सरकारने दिला पाहिजे ना काहीतरी. एवढी लाईन आणि सिटीमध्ये सीएनजी असून सीएनजीला लाईन आहे, लोकांना पब्लिकला त्रास होतो याचा. सीझनचा हंगाम आहे आणि त्याच दरम्यान ही जर अशी परिस्थिती उद्भवली आहे त्यामुळे कुठेतरी आपला नुकसान होत आहे असं देखील आता हे जे सगळं वाहन चालक आहेत, पर्यटक आहेत सांगत आहेत. साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. उन्हाळी धमाका ऑफर श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड कुडाळ.
सुझुकीच्या दुचाकी खरेदीवर आता मिळवा विक्रमीला. ग्राहकांसाठी घेऊन आलो आहोत विशेष उन्हाळी सवलती, आकर्षक फायनान्स योजना, गाडीच्या किमतीवर 100% कर्ज उपलब्ध, नो हायपोथिकेशन सुविधेसह, व्याजदर फक्त 5.99% सुरू. ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 पर्यंत वैध. नियम व अटी लागू. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवळी समाज बांधवांना संघटित करण्यासाठी आणि समाजातील विविध क्षेत्रातील गुणवंतांचा गौरव करण्यासाठी येत्या 10 मे 2026 ला कुडाळ इथं भव्य जिल्हास्तरीय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. सिंधुदुर्ग जिल्हा देवळी समाज हितवर्धक मंडळाच्या वतीनं आयोजित हा मेळावा कुडाळ येथील महालक्ष्मी हॉल इथं सकाळी 10 ते दुपारी 3 या वेळेत पार पडणार आहे. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष राजन नाईक असून समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. कुडाळ MIDC इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. सिंधुदुर्ग जिल्हा देवळी समाज हितवर्धक मंडळ आयोजित जिल्हा मेळावा 10 मे रोजी रविवार कुडाळ येथे महालक्ष्मी हॉल या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीने आयोजित केलेला आहे. गेले कित्येक वर्ष मेळावा झाला नाही आणि त्या अनुषंगाने जिल्ह्याचा मेळावा म्हणून कुडाळ हे मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे सर्वांनी जिल्हा कार्यकारिणी बैठकीमध्ये कुडाळ हे ठिकाण ठरवण्यात आलेलं आहे. आपण सर्व देवळी नाते बांधवांना तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून आम्ही जिल्हा कमिटी म्हणून आवाहन करतो की सर्व जास्तीत जास्त नाते बांधवांनी देवळी नाते बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे आणि आपल्या समाजाचा शोभा वाढवण्यासाठी आणि समाज जो आपला विखुरला गेलेला आहे तो एकत्र करण्यासाठी आपण एकत्र यावा असं आम्ही सर्वांच्या वतीने आवाहन करतो. ह्या मेळाव्याच्या निमित्ताने आपल्या समाजात देवळी समाजाच्या जे काय दशावतार नाट्य मंडळ आहेत त्या सर्व नाट्यमंडळांचा सत्कार त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. क्रिकेट मंडळ सुद्धा आमच्या समाजाचे आहेत, त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. त्यानंतर कलाकार जे इलेक्ट्रिक मीडियावर किंवा TV माध्यमातून जे कलाकार आहेत, सिरियलमध्ये म्हणे असून दे किंवा पिक्चरमध्ये असून दे, त्यांचा त्या सुद्धा कलाकारांचा आम्ही आमच्या देवळी समाजाचे कलाकार आहेत त्यांचा सुद्धा आम्ही सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या ठिकाणी आताच लागलेली 12वीच्या परीक्षेचा रिझल्ट निकाल, ह्या निकालामध्ये आमच्या देवळी समाजाचे जो कोण विद्यार्थी असतील ते शाळेमध्ये हायस्कूलमध्ये 1 किंवा 2 किंवा 3 नंबरचे कोणी आले असतील त्यांनी आमच्या संपर्क साधून त्यांचा सत्कार आम्ही ह्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आम्हाला एक आनंद असा होतोय की सर्व समाजांचे मेळावे होत असताना आमचा देवळी समाजाचा मेळावा कित्येक वर्ष जिल्ह्याचा मेळावा थांबून राहिला होता. तो आज 10 मे रोजी मोठ्या दिमाखान्यात आम्ही तिथे चांगल्याने पार पाडू असं आम्हाला आशा आहे आणि सर्वांची सहकार्याची अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे सांगायचं एक म्हणून तुळस मातून इथला एक लहान मुलगा विजय तुळसकर म्हणून ज्यांनी आपलं नाव 7 संबंधावरपर्यंत नेण्यात घेऊन गेलेला मुलगा, तो लहान 8वीतला 9वीतला मुलगा, तो आपल्या देवळी समाजाचा आहे आणि त्याचा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी कार्यक्रम ठेवून त्याचा सत्कार आम्ही ठेवलेला आहे. त्या मुलग्याने सर्व देशाचे प्रार्थना म्हणा किंवा गणित म्हणा काय काय म्हणेल ते त्याच्या डोक्यात येईल ते त्यांनी तो म्हणतो, अशा विद्यार्थ्याचा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सत्कार आयोजित ठेवलेला आहे. आणि तुमच्या माध्यमातून हा संदेश आमच्या ज्ञाती बांधवांपर्यंत पोहोचवण्यात यावा. त्याच्या अनुषंगाने 2-3 महिन्यापूर्वी झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये आमच्या देवळी समाजाचे कोण सदस्य असतील निवडून आलेले आणि 85 सदस्य निवडून आलेले, त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. हल्लीच वेंगुर्ला, सावंतवाडी, मालवण या ठिकाणी नगर परिषदेची निवडणूक झाल्या, त्यामध्ये सुद्धा कोण नगरसेवक आमचे ज्ञातीबंधू असतील समाजाचे, त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे. पश्चिम बंगालच्या जनतेनं पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वावर विश्वास दाखवलाय.
तिथं प्रथमच भारतीय जनता पक्षाची सत्ता येते. विशेषतः बंगालमधील घुसखोरी रोखण्यासाठी हे बदल महत्त्वाचे ठरतील आणि 2029 मध्ये पुन्हा एकदा मोदी सरकारच येईल असं भाकीतही गोव्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केलंय. पश्चिम बंगालमध्ये भाजपच्या संभाव्य विजयावर मुख्यमंत्र्यांनी आनंदही व्यक्त केलाय. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीवरती वेस्ट बेंगालच्या लोकांनी विश्वास ठेवलेला आहे. म्हणूनच तर वेस्ट बेंगालमध्ये पहिल्या वेळी भारतीय जनता पार्टी निवडून येते. मी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि वेस्ट बेंगाल म्हणतो, जेणेकरून आपण म्हणतोय की वेस्ट बेंगालमध्ये मोदीजी जे म्हणत होते की जी घुसखोरी झाली आहे ती घुसखोरी काढण्यात आता यश येईल. 29 आहे पुन्हा ट्रायल आहे. 100% 29 मध्ये परत एकदा मोदीजी प्रधानमंत्री होते. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीवरती वेस्ट बेंगालच्या लोकांनी विश्वास ठेवलेला आहे. म्हणूनच तर वेस्ट बेंगालमध्ये पहिल्या वेळी भारतीय जनता पार्टी निवडून येते. मी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि वेस्ट बेंगाल म्हणतो, जेणेकरून आपण म्हणतोय की वेस्ट बेंगालमध्ये मोदीजी जे म्हणत होते की जी घुसखोरी झाली आहे ती घुसखोरी काढण्यात आता यश येईल. 29 आहे पुन्हा ट्रायल आहे. 100% 29 मध्ये परत एकदा मोदीजी प्रधानमंत्री होते. बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. देशातील 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर या पार्श्वभूमीवर भाजपचे राज्यसभा खासदार आणि गोवा प्रदेशाध्यक्ष सदानंद शेठ तानावडे यांनी आपली महत्त्वाची प्रतिक्रिया नोंदवली आहे. तानावडे यांनी या निकालांचं स्वागत केलंय. 5 राज्यामध्ये निवडणुका झाल्या आणि सर्व देशाचं जे लक्ष होतं ते वेस्ट बेंगॉलला. आसामला निवडणूक झाली, पाँडिचेरीमध्ये झाली, तामिळनाडूमध्ये झाली, वेस्ट बेंगॉलमध्ये झाली आणि केरळमध्ये झाली. आणि त्यामुळे आपलं सत्ता जी होती ती पाँडिचेरीमध्ये एनडीएचं सरकार होतं, आपलं आसाममध्ये आपलं सरकार होतं. पूर्ण माहिती होती की परत आपलं सरकार इकडे रिपीट होणार. केरळमध्ये आपली चांगली सुरुवात होणार आणि तामिळनाडूमध्ये पण चांगलं मेंटेन होणार आणि वेस्ट बेंगॉलला लोकांचं लक्ष होतं. पण आपल्या संबंध तिकडच्या आमच्या नेत्यांना, केंद्रीय नेत्यांना पूर्व माहीत होतं की ज्या तऱ्हेने तिकडं काम केलं आणि ज्या तऱ्हेने नरेंद्र मोदीजी ह्या देशामध्ये काम करतात त्यांना पूर्ण माहीत होतं की भारतीय जनता पार्टी यावेळेला सत्तेवर येईल आणि ज्या तऱ्हेचे निकाल आज आपण बघतोय तो समाधानकारक असे निकाल आहेत. खऱ्या अर्थानं नरेंद्र मोदीजीवर लोकांनी विश्वास ठेवलेला आहे. ते कार्य जे ह्या देशामध्ये करतायत विकसित भारत 2047, वेस्ट बेंगॉलच्या लोकांनी ठरवलं की त्यांना पण ह्याच्यामध्ये जायचंय, विकास करून घ्यायचा आहे आणि त्यामुळे मॅन्डेट चांगली दिलेली आहे. मी आपल्या सगळ्या नेत्यांचं अभिनंदन करतो आणि खास करून वेस्ट बेंगॉलच्या सगळ्या मतदारांचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी योग्य तो निर्णय आपल्या मतदानातून व्यक्त केलेला आहे. डेफिनेटली, कारण कसं आहे की मोदीजींचं जे काम आहे हे जर आपण बघितलं 2014 नंतर सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास, या देशातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना घेऊन पुढे जायचं आहे. आपला भारत देश विकसित भारत 2047 करायचा आणि त्यासाठी या देशामध्ये राहणाऱ्या लोकांचा सुद्धा विकास व्हायला पाहिजे. आणि त्यामुळे ज्या तऱ्हेचा विकास, ज्या तऱ्हेचं डेव्हलपमेंट, ज्या तऱ्हेचा आर्थिक असेल, पर्सनल लोकांचं काम असेल, हे करण्याचं काम ते करतायत आणि त्यामुळे एक चांगला निर्णय वेस्ट बेंगॉलच्या लोकांनी घेतलेला आहे. तामिळनाडूमध्ये DMKचं सरकार गेलंय, TVK येतंय आणि कदाचित आज मला कळत नाही पण भारतीय जनता पार्टी AIADMK बरोबर आपली अलायन्स आहे आणि त्यामुळे आपल्याला सायझेबल असे सीट त्या राज्यामध्ये पण भेटलेले आहेत. नरेंद्र मोदीजी भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत, संबंध देशाचे प्रधानमंत्री, प्रधानसेवक बोलतात. ज्या तऱ्हेचं काम करतात त्या तऱ्हेने जर आज बघितलं असेल तर बऱ्याचदा असं होतं की साऊथ इंडियामध्ये काय, आज साऊथ इंडियामध्ये सुद्धा बऱ्याच तऱ्हेचा पाठिंबा भारतीय जनता पार्टीच्या लिडरशिपला भेटत आहे. ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. रेडीगावची ग्रामदेवता श्रीदेवी माऊली मंदिरात रविवारी 3 मे रोजी 18वा वार्षिक विधी सोहळा उत्साहात पार पडला. या निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच यावेळी श्रीदेवी माऊलीची आरास अननस फळांनी सजवण्यात आली होती. यावेळी शेकडो भाविकांनी श्रीदेवी माऊलीचं दर्शन घेतलं आणि देवस्थान कमिटीच्या वतीनं आयोजित महाप्रसादाचा लाभ घेतला.
इतरही उत्सव इथे साजरे केले जातात. जत्रा, रामनवमी, शिमगोत्सव वगैरे साजरे केले जातात. ह्या कार्यक्रमाची सुरुवात कशी जाता आणि कशी समाप्ती जाता? ह्या कार्यक्रमाची सुरुवात म्हणजे सकाळी अभिषेक होतो आणि कुंकुमार्चनाचा कार्यक्रम होतो, एक महाआरती होते आणि मग महानैवेद्याचा कार्यक्रम होतो. आज संध्याकाळी 4 वाजता एक गायन आहे आणि भजन व रात्रभर 8 वाजता एक दशावतारी नाटकसुद्धा आहे. स्थानिक लोक भजन करतात. ओके. आणि त्याच्यानंतर एक 9-9:30च्या दरम्यान आम्ही पूजा उतरतो आणि प्रोग्राम आटपतो. यात्रेच्या वेळी पावणीचा लिलाव असतो, त्याला साड्यांचा लिलाव असतो. ओके. कारण 3,000 ते 4,000 उपस्थित आहेत. ओके. आणि दुपारीचा महाप्रसाद पण असतो किती वाजेपर्यंत? महाप्रसाद 4 वाजेपर्यंत असतो. ओके. म्हणजे आजच्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे भजन होते. स्थानिक लोकांचं भजन असतं. वर्धापन दिवशी जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहून याचा लाभ घ्यावा ही विनंती. आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. मे महिना आणि उन्हाळी सुट्टी यामुळे सध्या देवगडमध्ये पर्यटकांची रेलचेल वाढू लागली आहे. त्यामुळे देवगड समुद्र किनारे पर्यटकांनी गजबजलेले दिसून येत आहे. उन्हाळी धमाका ऑफर. श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड कुडाळ. सुझुकीच्या दुचाकी खरेदीवर आता मिळवा विक्रमी लाभ. ग्राहकांसाठी घेऊन आलो आहोत विशेष उन्हाळी सवलती, आकर्षक फायनान्स योजना, गाडीच्या किमतीवर 100% कर्ज उपलब्ध, नो हायपोथिकेशन सुविधेसह. व्याजदर फक्त 5.99% सुरू. ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 पर्यंत वैध. नियम व अटी लागू. 1 मे रोजी वन विभागाच्या वतीनं राधानगरी अभयारण्यामधील राधानगरी आणि दाजीपूर वन परिक्षेत्रामध्ये बुद्ध पौर्णिमेनिमित्त वन्य प्राणी गणना आयोजित करण्यात आली होती. ही प्राणी गणना करण्यासाठी राधानगरी अभयारण्यामध्ये 28 आणि दाजीपूर अभयारण्यामध्ये 14 मचाण तयार करण्यात आले होते. यात ओळखीचे अनोळखीचे असे एकूण 134 प्राण्यांची नोंद करण्यात आल्याची माहिती वन विभागाकडून देण्यात आली. नमस्कार. आज 1 मे रोजी बुद्ध पौर्णिमेनिमित्त मचांवर बसून वन्य प्राण्यांची गणना केली जाणार आहे. हा वन्य प्राण्यांची बुद्ध पौर्णिमे दिवशी करण्याचा उद्देश म्हणजे जंगलामध्ये पाणवठ्यांची संख्या मर्यादित असते. तीव्र उष्णतेमुळे ज्या ठिकाणी जिवंत पाणी आहे त्याच ठिकाणी प्राणी पाणी प्यायला येण्याची जास्त शक्यता असते आणि मोजकी ठिकाणं असल्यामुळं प्राण्यांची गणना ही व्यवस्थित होते. त्याच्यासाठी हा एक चांगल्या पद्धतीनं प्राण्यांची गणना होते. त्याचबरोबर मचानावर बसण्यासाठी जे लोक येतात त्यांना एक निसर्ग आणि प्राणी याच्याबद्दलचा अनुभव घेता येतो. वन्य प्राणी गणनेनिमित्त यात सहभागी झालेले जे लोक आहेत
ते लोकसहभागी झालेल्या लोकांची संख्या वाढलेली असल्यामुळे त्या लोकांना या वन्यप्राणी गणनेच्या निमित्तानं प्राण्यांचा आवाज किंवा प्राण्यांचं चंद्रप्रकाशात झालेलं दर्शन ह्याच्यामुळे उत्साह वाढतो आणि त्याचबरोबर त्यांच्याकडूनही त्याच्याबद्दलची प्रसिद्धी किंवा त्याच्या निसर्गाबद्दलचं प्रेम याच्याबद्दलही त्यांच्याकडूनही कार्य होतं. वन विभागामध्ये काम करत असताना ही बुद्ध पौर्णिमेनिमित्त केलेली जी मोजणी आहे आणि त्याच्यामध्ये सहभागी झालेले लोक आहेत त्यांच्याकडून प्राप्त झालेल्या डाटानुसार नेमके त्या क्षेत्रात कोणत्या प्राण्यांचा वावर आहे, मोजके पाणवठे असल्यामुळे जंगलात ते कुठे असेल तरी पाण्यासाठी एका पाणवठ्यावर येणारच आणि त्याची गणना झाल्यामुळे नेमकी किती प्राणी आहेत याचा आपल्याला अंदाज येतो आणि त्या अंदाजानुसार आपल्याला काम करताना योग्य ते नियोजन करता येतं. गोकुळ सोबत गोकुल. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखपदी माजी आमदार वैभव नाईक यांची नियुक्ती झाल्यानंतर कणकवली तालुका कार्यकारिणी आणि पदाधिकाऱ्यांनी त्यांचं अभिनंदन केलं. यावेळी उपस्थित पदाधिकारी कार्यकर्त्यांनी नाईक यांना शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. सरसरवती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा वैभव नाईक तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रत्येक विभागात त्यापर्यंत आणि एक लक्षात घ्या की आपल्याकडे काही 100-500 लोक जमणार अशी आपली अपेक्षा नाही आणि सध्याच्या परिस्थिती जमणार पण 5-25 विभागामध्ये काम काय आहे की सगळ्या लोकांना निरोप देणं या अधिकारी गावात शाखा आता शाखेमध्ये लागली असतो शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कलमठात धर्मप्रसाराचा कार्यक्रम उधळला, हिंदू समाज आक्रमक. सिंधुदुर्गात पेट्रोल डिझेलचा तुटवडा आणि रेडी श्रीदेवी माऊली मंदिरात अननसाची आकर्षक सजावट. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय. धन्यवाद.